सांगी साखर आहे का नाही विचारलं पप्पा काय म्हटलं नो माझं हिडीत तिडीत करून कशाला उत्तर देतेस काय म्हणून सांगायचं नुसतं काय म्हटलं मी एकच शब्द बोललो अंड्यात साखर जरा जवळ्या पप्पा जवळ्या जरा बघा ती काय म्हणाल्या अंड्यामध्ये साखर सोड काय काय पप्पा सोड झालं 35 वर्ष आणि किती पिऊ म्हणजे तुला भ्या घालून जगवलं तुय हा मग तुला भ्या घातल्यात काय म्हणाले 35 वर्ष मला काय घालत्यात हो पप्पा हिला थांब की जरा हिला भीती घालून जगवलायचं तुम्ही 35 वर्ष संशय हिला भ्या घालून केला का मी काय म्हटलं मला भ्या घालत नाही आता काय म्हटलीस मी भीतो काय यश मी कशाला पिऊ उगच पिऊ आता साखर विचारला बिचारा माणूस मग काय ह्याच्या पाठी मग काय बिचारा म्हण म्हणजे तुझं तोंड बंद कर धने जर लाईट लावा उठ देऊ हा बिचाराच्या पाठीमाग काय राज आहे हा पाहिजे तर घरात आणून दिला म्हणून बिचारा वय बाबाला हौस आहे बाबा आणतो तू बाबा रोडा जाऊ शकाय काय लागलात खर बिचारा म्हणलं म्हणजे बिचारा म्हणलं म्हणजे तूच मला हे करायला नाही बिचारा म्हणणं म्हणजे काय हा सफरचंदचे पाकिट येताना का दोन दोन घेऊन येतात का एक दुसऱ्या घरात एक ह्या घरात बिचारा म्हण चिडवायचा काय संबंध आहे तू उत्तर असं कस काय दिलीस तू उत्तर असं दिलीस कस आहे कि मग असं नाही काय काय पिंके पिंके कसं उत्तर दिले पिंकी ती बाबाच्या बाजूनच आहे सकाळी बरं सकाळी कसं म्हटलीस त्या पुरगीला पुरगी म्हटली माझा कलर तेवढा आईवर गेलाय नाही मी शेप हुबे हुब आमच्या बाबासारखे आहे काय म्हटलीस घ्यायची होतीस बाबाचा कलर पेटवायचं नाही घ्यायची होतीस पप्पा मी का खोटं बोलतोय हा मी का बोललोय पप्पा खोटं तुम्ही कळत कधी एक मिनिट माझं वय 35 आहे तुम्ही आज तागात कधी पकडलं काय पोरग खोटं बोललं कधी कधी सापडलं का तुम्हाला खोटं बोललं हा ही खोटं बोलत्या आलं म्हणजे ही खोताच्या बायका आयुष्य काढलं खोटं बोलून मी का केलो का केलो अगं तुला माहित पाहिजे होत ऐक ते झालं ग हा ते झालं सोड त्या विषयावर येतो थांबा ते झालं सोड तुला माहित आहे का नाही खोतांचं प्रोडक्शन कसलं आहे तू कशाला घेऊन आला परत खोताची घरात तुला कळलं नाही ग लहान होतो 23व्या वर्षात लग्न केलायचा काय करतील सांग आई बाबा काय करतील 23व्या 22व्या मी म्हटलं तुम्हाला होय मला हीच पाहिजे म्हणून म्हटलो शक्य आहे काय शक्य आहे काय माझं प्लॅनिंग सांगतो अजिबात नाही एक खोटं झालं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब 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 बोललो कसं पप्पा एक मिनिट थांब आपण बघू ना लो या पुरीचं वय आणि हिचं वय एकसारखं दिसते हे जाऊ दे सोडा थांब जरा जरा थांब जरा थांब इथं सॉक्स हे लावतो सॉक्स मोक्ष लावतो थांब आपण पहिल्यांदा बघून आलो तुम्ही मला काय विचारलं मी बसंत आहे काय तुम्ही काय म्हटलं आता ओके आहे सगळं मी तुम्हाला काय म्हटलो मी अजून बघितलो नाही आणि एकदा जाऊया गेलो परत बघायला मम्मी कसं म्हणेन मला हीच पाहिजे म्हणून हा असं दुसऱ्यांदा का म्हटलो दुसऱ्यांदा नाही हिला करून घ्यायचं का म्हटलो तिनं काय विचारले माहिती आहे काय तिनं काय विचारले माझ्या आई बाबाचा मी सांगतो आई पुढचं बोलू नकोस बोल बाई बोल बाबा का पसंत केला मी सांगतो आणले एक बायको खेडेगावातले आदानी दहावी शिकलेले आहे बरोबर एक कॉम्प्युटर इंजिनियर आहे काय तर सुधारेल घरात काय तर हे होईल म्हणून बाबाने पसंत केलं होय ग हेतू चांगला होता की हेतू चांगला होता रक्त खराब होत खोताच रक्त खराब होत खोताच तिथं सगळा प्रॉब्लेम झाला आहे आम्हाला काय माहिती
तुम्ही विचार सांगतो तुमचा काय होता तो चांगले असावी सुशिक्षित असावी मुलांना आम्ही शिकलो नाही बाबा शिकला नाही मी शिकलो नाही काय शिकलो थांबा की हे बाबा कमी शिकला परिस्थितीनुसार परिस्थिती असताना आमच्यात मस्ती म्हणून आम्ही कमी शिकलो मान्य आहे की हे आमची चूक आम्हाला मान्य आहे म्हणून आम्ही काय केलं आम्हाला आई अडाणी मिळाली त्यामुळे ती शिकवू शकली नाही आम्हाला कधी अभ्यास घेतलास कधी शिक्षण तुझं शिक्षण झालं नसल्यामुळं तू आम्हाला शिकवली तू का आमचा अभ्यास घेतलास घ्यायला वेळच नव्हता वय काय काम तू भांगाला पाठवत होता काहीला राहणार काय हा सगळं मुठ्ठ करत होती शेवटच्या ताकाच्या ह्याच्यापर्यंत काठी हे रवी तुरी आणि अख्ख्या गल्लीला ताक वाटत होती माझ्या आजी गल्लीला ताक वाटत होती माझ्या आजी एक रुपया ग्लास न ताक विकत होती माझ्या आजी पेरू विकत होती झेंडा चौकात कोपऱ्यावर मी बघितलं वाढवाय ना तुला काय काम होतं सांगायला नटून थटून नसतं की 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 किती वेळा पाच जणी सुना या घरात पाच जणी वट्या आणि असं काम ह्याचने काम नाक्यात सांगायला गल्लीच्या कोपऱ्याला खाली काळ्यांच्या घरात संडासला जातो तुला ते बाजूला तिथं चार संडास होती चांगलं तू कशाला व लाडकी तर तोराई जा लाडकी लहान आहे अजून लहान आहे अजून ही लहान आहे म्हणून तुला कुठल्या थोरल्या सुनं काम लावलं नाही कवा मग मग काय काम होतं तुला चारला इतरणार किती वेळा सकाळी सातला नऊला असं करून केस गळायला तुझी एवढे इतरल्यास काय काम काय काम नव्हतं मग काय काम नव्हतं तुला नव्हतंच म्हणा नाही की मी बसत होतो बसतच होते की तर माझी आजी काम करत होती काय पेरू विकत होती पेरवाची बाग होती तर आम्ही पेरू तोडायला देतो आजी संघ माहिती का तुला चहा घेऊन एक वाटीभर चहा घेऊन पप्पाच्या प्रगती फोटो स्टुडिओच्या दारात खाली येणार आणि बघा असं अशी ठेवली ते बी आम्ही त्या कानापनाच्या घराच्या इथं हाक मारणार ए धन्या काळ्या इकडे ये म्हण ते चहा तर आमच्या हातात देणार दे चहा म्हण तिथं परत हा दहावीची बोर्डाची परीक्षा पोरग गोठ्यान खेळायला गल्लीत साडे दहा वाजलं तर कॉल नाही म्हटली नाही जा की बाबा पेपर आहे तुझा जा अभ्यास करता म्हणून तू किती मांडत हे मांडत होतो का मला वळण लागलंच नाही तुला तू मला सांग माझा अभ्यास पण घेतलीस काय का आवड निर्माण केलीस काय मला अभ्यास केला अभ्यास हा ते दहावीला मोठं झाल्यावर लगेच फोन केला बाबाला फाडायला मी तिने केलं वय मारलं तरी तुम्हाला कळलं नाही एवढं लक्षात ठेव अगं शाण्याला शब्दाचा मार होता तुम्ही मला गाढव समजला शाण्याला शब्दाचा मार होता तुम्ही मला गाढव समजला सांग नुसतं मारला आमची मस्ती होती म्हणून शिकलेले बायको करून आणलो काय उपयोग ते रक्त खोटातच होतं सप लोवाट लागली शिक्षण व्यर्थ